महाराष्ट्रातलं हे गाव फक्त फटाक्यांच्या उत्पन्नावर जगतंय आणि या गावाला महाराष्ट्राचं शिवकाशी का म्हणतात सांगते. तर या गावाचं नाव आहे तेरखेडा. धाराशिव जिल्ह्यातील 15,000 लोकसंख्येचं हे गाव. या गावात 45हून अधिक फटाक्यांचे कारखाने आहेत आणि 300हून अधिक फटाक्यांची दुकानं आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण फक्त फटाक्यांमधून 30 कोटींचा टर्नओव्हर या गावात होतोय आणि गावातील लोकसंख्येतील 10,000 लोकांना या व्यवसायामुळे रोजगार उपलब्ध झालाय. म्हणजेच आज तेरखेड्यातील प्रत्येक घर फटाक्यांवर जगतंय. म्हणूनच या गावाला महाराष्ट्राचं शिवकाशी म्हणतात. इथल्या फटाक्यांमध्ये सुतळी बॉम्ब, फुलबाजा, अनार आणि लक्ष्मी टोटा अशा फटाक्यांसाठी देशभरातून लोक या गावात येतात. गावाचं कौतुक करण्याची मुख्य गोष्ट म्हणजे गावाने ग्रीन फटाके या संकल्पनेचं स्वागत केलंय. श्वसनाचे विकार, होणारा जीवघेणा धूर, वायू प्रदूषण टाळण्यासाठी गावात कमीत कमी प्रदूषण करणारा फॉर्म्युला फटाके बनवताना आता वापर